नमस्कार मित्रांनो, मी विवेक स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल विवेक एडिट्सला। मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलाच असेल। जर तुम्हाला अशा प्रकारचा कडक बीटसिंक स्टेटस व्हिडिओ तयार करायचा असेल तर हा आपला व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने अशा प्रकारचा कडक बीटसिंक स्टेटस तुमच्या मोबाईलमधून कसा तयार करायचा ते सांगितलं आहे। मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला फर्स्ट टाइम भेट देत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याला ऑलवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओच्या अपलोडचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल। आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले त्याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। मित्रांनो, त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा। आणि मित्रांनो, त्या लिंकवरून मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। टेलिग्राम चॅनलचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल। तर मित्रांनो, तुम्ही टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, तिथून तुम्हाला आपलं मटेरियल अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड करता येईल। तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ एडिटिंगला। तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या AlightMotion ॲपमध्ये आपलं बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट XML फाईल इम्पोर्ट करून घ्यायची आहे। या दोन्हीची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। जर तुम्हाला AlightMotion ॲपमध्ये शेक इफेक्ट XML फाईल इम्पोर्ट करता येत नसतील तर त्यावरही मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन। तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपलं AlightMotion ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर प्रोजेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणि आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवरती यायचे, व्ह्यू ऑलवरती यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मटेरियलमध्ये मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे बॅकग्राऊंडला, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। याला इथे ॲड केल्यानंतर ॲरोल ऑप्शनवरती क्लिक करून इथे क्लिक करून याला इथपर्यंत असं ट्रिम करायचं आहे। त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला जाऊन प्लसवाल्या आयकॉनवरती येऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचे, व्ह्यू ऑलवरती यायचे आणि त्यानंतर मित्रांनो, आपली जी इमोजी आहे ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। इमोजीची PNG इथे ॲड केल्यानंतर याला थोडंसं छोटं करून घ्यायचं आहे मित्रांनो आणि त्यानंतर ऑप्शनवरती क्लिक करून याला इथं असं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथनं बॅक घेऊन या ॲरोल ऑप्शनवरती दोनदा क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून इथपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे। त्यानंतर इथेच थांबून मित्रांनो प्लसवाल्या आयकॉनवरती यायचं, इमेज अँड व्हिडिओवरती यायचे, व्ह्यू ऑलवरती यायचे आणि आपले जे काही मॉडेलचे इमेजेस आहेत मित्रांनो ते तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत। इमेज ॲड केल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे, ऑप्शनवरती क्लिक करून इथे क्लिक करून याला इथं ट्रिम करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो, आपले जे काही मॉडेलचे इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत। तर मित्रांनो, मी पटकन लगेच इथे सर्व इमेजेस ॲड करून घेतो आणि तुम्हाला लगेच भेटतो। तर ओके मित्रांनो, मी इथे सर्व इमेजेस ॲड करून घेतले। त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे आणि आपली शेक इफेक्ट XML फाईल ओपन करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो, सेकंड लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे मित्रांनो आणि आपला बीटमार्क प्रोजेक्ट वापस ओपन करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आपले जे काही जास्त ड्युरेशनवाले इमेजेस आहेत त्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर मित्रांनो, सगळ्यात पहिली आपली जास्त ड्युरेशनवाली इमेज म्हणजे 12.21 सेकंदांच्या बीटमार्कवरती आहे। तर त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथे असं पुढे जायचं आहे आणि 18.21 सेकंदांची जी इमेज आहे त्या इमेजला पण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। आणि मित्रांनो, अजून एक 21.03 सेकंदांवरती जाऊन या इमेजवरती क्लिक करून याला पण इथे आपल्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, हे करून झाल्यानंतर वापस इथनं बॅक घ्यायचं आणि आपली शेक इफेक्ट XML फाईल ओपन करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो, पहिल्या लेअरवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे आहे। त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे मित्रांनो आणि आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून आपले बाकीचे जे काही इमेजेस आहेत मित्रांनो त्या सर्व इमेजेसला हा इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचा आहे। तर मित्रांनो, मी इथे सर्व इमेजेसला लगेच इफेक्ट पेस्ट करून घेत आहे। तुम्हालाही अशा प्रकारे आपले जे काही इमेजेस आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। आपण जे जास्त ड्युरेशनवाल्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट केला आहे मित्रांनो, त्या इमेजेसला सोडून बाकीच्या सर्व इमेजेसला तुम्हाला इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, मी तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून लगेच भेटतो। तर मित्रांनो, मी इथे सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घेतला आहे। त्यानंतर आपल्याला पहिल्या बीटमार्कवरती यायचं आहे। इथं पहिल्या बीटमार्कवरती आल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचे, व्ह्यू ऑलवरती यायचे आणि त्यानंतर मित्रांनो, मी एक तुम्हाला शॅडोची PNG दिली आहे, ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे। याला 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे, एकदम एंडिंगला जाऊन या ऑप्शनवरती क्लिक करून इथपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे। त्यानंतर वापस त्याच बीटमार्कवरती यायचं आहे, प्लसवाल्या आयकॉनवरती यायचं, इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आणि ही वाली PNG तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची। ही टेक्स्ट PNG इथे ॲड केल्यानंतर मित्रांनो, याला इथं असं खाली सेट करून घ्यायचं, व्यवस्थित थोडंसं मोठं करू शकता मित्रांनो तुम्ही याला।
आणि याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथनं बॅक घेऊन याला एंडिंगपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे। त्यानंतर वापस त्याच बीट मार्कवरती यायचं आहे मित्रांनो तुम्हाला, आणि त्यानंतर प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेजिन व्हिडिओवरती यायचं आहे आणि मी एक तुम्हाला स्नोफॉलवाला ओव्हरले इफेक्ट दिला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। हा इफेक्ट इथे ॲड केल्यानंतर याला 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे। ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईट अँडमध्ये जाऊन स्क्रीन करून बॅक घ्यायचं आहे मित्रांनो आणि आपल्याला एंडिंगच्या बीट मार्कवरती यायचं आहे। इथे आल्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करून याला इथपर्यंत असं ट्रिम करायचं आहे। तर हे करून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेजिन व्हिडिओवरती यायचं आहे, व्हिवॉलवरती यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपला जो काही लोगो आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। लोगो इथे ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला थोडंसं छोटं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या साईडच्या कोपऱ्यात तुम्हाला याला व्यवस्थित सेट करून द्यायचं आहे। याला इथे सेट केल्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे आणि याला एंडिंगपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे। त्यानंतर वापस व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे, त्यानंतर प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेजिन व्हिडिओवरती यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मटेरियलमध्ये मी एक तुम्हाला बॉर्डरची पेन जी दिली आहे ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। यालाही असंच एंडिंगपर्यंत स्ट्रेच करून घ्यायचं आहे। तर हे करून झाल्यानंतर आपला व्हिडिओ इथे झालेला आहे। आपण व्हिडिओ एकदा प्ले करून बघूयात। तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपला व्हिडिओ किती कडक झाला आहे। आता काय करायचं आहे, एक्सपोर्टवाला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। एक्सपोर्टवरती क्लिक करून हा आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल। भेटूयात एका लवकरच नवीन व्हिडिओसोबत।